कल्याण डोंबिवली महापालिका निवडणुका संपताच राजकीय घडामोडींना वेग आलाय। डोंबिवलीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मोठा धक्का बसलाय। डोंबिवली शहर प्रमुख प्रकाश तेलगोटे यांनी भाजपत प्रवेश केलाय। हा प्रवेश सोहळा भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत पार पडला। यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष दीपेश म्हात्रे उपस्थित होते। या प्रवेशामुळे डोंबिवलीतील राजकीय समीकरणांमध्ये मोठा बदल होण्याची शक्यता आहे। कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या निवडणुका आल्या तर त्यांनी स्वतःची कशी पोळी भाजून घ्यायची त्या पद्धतीने गुरुनाथ खुदनी त्या पद्धतीने रणनीती आखली। दीपेशजी म्हात्रे जेव्हा आमच्याकडे होते ते गेल्यानंतर त्यांनी लगेच त्यांची टीम वर्क कार्यरत केली। त्याच्यामध्ये काही स्थानिक डोंबिवलीतले पदाधिकारी आहेत, त्यांना वरिष्ठ पद देऊन त्यांना त्यांच्या पद्धतीने मनमानी करून घेतलेली आहे। त्यानंतर मग कालांतरे माझंही तिकीट कापलं। ज्या तेलगोटेंनी शहर पश्चिममध्ये एवढं मोठं उभं केलं, बाळादेव शाखेपासून तर सगळे शिवसैनिक जमा केलेत आणि त्या लोकांना डावलण्याचं आणि आम्हालाही डावलण्याचं काम केलं।